नमस्कार बालमित्रांनो, मराठी पाठ्यपुस्तकांतर्गत आज आपण धडा 8 ज्याचं नाव आहे मळा या विषयाबद्दल आज आपण माहिती मिळवणार आहोत. तर इथे मळा या शब्दाचा अर्थ होतो शेत, जे आपण वेगवेगळ्या प्रकारचे शेत बघत असतो. तर इथे तुम्हाला चित्रामध्ये सुद्धा दिसत आहे मुलांनो, हे जे शेत आहे याला आपण ऊसाचा मळा असे म्हणतो. हा ऊसाचा मळा इथे बघा, ऊस दिसतंय तुम्हाला, ज्याला तुम्ही इंग्रजीत शुगर केन असे म्हणतात. त्यानंतर इथे तुम्हाला द्राक्षाची बाग दिसती आहे. त्यानंतर इथे बाजरीचे शेत आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळी शेतसुद्धा असतात. मक्याचे शेत असतात, गव्हाचे शेत असतात, तांदळाच्या शेती असतात. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या शेती असतात. तर आज आपण इथे बघणार आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या शेती, ज्याला आपण मळा असे म्हणतात. तर इथे सगळ्यात पहिले आपण ऊसाचा मळा याबद्दल आपण माहिती मिळवणार आहोत. हा ऊसाचा मळा, मला ऊसाचा रस आवडतो, ऊसापासून साखर तयार करतात. हा ऊसाचा मळा आहे आणि यामध्ये आपण ऊस लावलेले आहेत. इथे बघा तुम्हाला भरपूर ऊस दिसतात. त्यानंतर या ऊसापासून आपण काय बनवतो मुलांनो, तर या ऊसापासून आपण साखर तयार करत असतो. जी साखर तुम्ही खाता किंवा वेगवेगळी पदार्थ बनवताना जे आपण साखरेचा उपयोग करतो, तर साखरेची जी चव असते ती कशी असते, तर साखरेची चव गोड असते. का? कारण ऊस गोड असतो आणि ऊसापासून साखर बनवल्या जाते, म्हणूनच साखरसुद्धा गोड असते. त्यानंतर ऊसाचा आपण अजून काय काय बनवतो, तर ऊसाचा रससुद्धा आपण बनवतो. बघा, आपण जेव्हा आता गर्मीमध्ये उन्हाळ्यामध्ये आपण काय करतो, ऊसाचा रस पितो की नाही, तर ऊसापासून रससुद्धा बनवलं जातं. इथे आहे द्राक्षांची बाग. तुम्ही बघितली असेल द्राक्षांची बाग सुद्धा वेगळी असते. त्यानंतर द्राक्ष ही सुद्धा वेगळ्या रंगाची असतात. ही द्राक्षांची बाग, द्राक्षांचे घड कसे छान दिसतात. इथे हा तुम्हाला जो चित्र दिसतंय याला द्राक्षांचे घड असे म्हणतात, ज्याला तुम्ही बंच ऑफ ग्रेप्स असे म्हणतो. त्याला भरपूर द्राक्ष लागलेले असतात, तो द्राक्षांचा घड. द्राक्षे फार गोड लागतात. द्राक्षेसुद्धा जी हिरवी द्राक्षे असतात, काळी द्राक्षे असतात, तर ती सुद्धा चवेला कशी लागतात, गोड. आणि द्राक्ष जी आहे ती एक फळ आहे. हे बाजरीचे शेत आहे. बाजरी म्हणजेच धान्याचा एक प्रकार, अन्नधान्याचा एक प्रकार. आपण बाजरीचे भाकरसुद्धा बनवतो आणि भाकरीसुद्धा आपण ती खातो. हे बाजरीचे शेत, बाजरीला कणसे येतात, बाजरीची भाकरी मला आवडते. मुलांनो, या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय बघा, हे जे आहेत हे बाजरीचे कणीस आहेत. याला काय म्हणतात, बाजरीचे कणीस. जसं मक्याचं कणीस असतो त्याचप्रकारे बाजरीचे कणीस असतात आणि त्याच्यातून बाजरी काढली जाते आणि त्याची भाकरी बनवली जाते. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे शेती असतात. मी तुम्हाला आधीच सांगितलं, मक्याची शेती असते, गव्हाची शेती असते, त्यानंतर कापसाची सुद्धा शेती असते, फळांची शेती असते, फुलांची सुद्धा शेती असते. तर या प्रकारे आपण या धड्यामध्ये शेतीबद्दल माहिती मिळवली आहे. खाली काही कठीण शब्द दिलेले आहेत, त्याचे आपण वाचन करूया. पहिला शब्द आहे मळा, त्यानंतर आहे साखर, पुढचा शब्द आहे घड, त्यानंतर शेत, कणसे आणि शेवटचा शब्द आहे भाकरी. इथे शब्दार्थ दिलेले आहेत. मळा, मळा म्हणजेच फॉर्म. ऊसाचा रस, त्याला आपण काय म्हणतो, शुगर केन ज्यूस. द्राक्षे म्हणजेच ग्रेप्स. घड, याला आपण म्हणतो बंच. बाजरी, ज्याला मायलेट असे म्हणतात. तर अशा प्रकारे इथे आपण इंग्रजी अर्थ बघितलेले आहे. आता आपण प्रश्नांची उत्तरं याकडे बघूया. पहिला प्रश्न आहे, मळा कशाचा आहे. उत्तर आहे, मळा ऊसाचा आहे. पुढचा प्रश्न आहे, घड कशाचे आहेत. उत्तर आहे, घड द्राक्षांचे आहे. पुढचा प्रश्न, शेत कशाचे आहे. उत्तर, शेत बाजरीचे आहे. चौथा प्रश्न,
बाजरीच्या पिकाला काय येतात? उत्तर, बाजरीच्या पिकाला कणसे येतात. पुढचा प्रश्न, रिकाम्या जागा भरा. पहिला आहे, उसापासून साखर तयार करतात. पुढचा प्रश्न आहे, द्राक्षे फार गोड लागतात. त्यानंतर, बाजरीला कणसे येतात. पुढचा प्रश्न आहे, बाजरीची भाकरी मला आवडते. खालील शब्दांचे कंसातील योग्य समानार्थी शब्द शोधा व लिहा. कंसात काही शब्द दिलेले आहेत, त्याचे आपण योग्य अर्थ खाली लिहूया. शक्रा मधुर, शिवार बगीचा, शेत शेत म्हणजेच शिवार, साखर म्हणजेच शक्रा, बाग म्हणजेच बगीचा आणि गोड म्हणजेच मधुर. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत. कंसात जे शब्द आहे त्याच्यातून निवडून आपल्याला शब्द इथे लिहायचे आहेत. थोडा ते, नावडते कडू, आवडते याचा विरुद्धार्थी शब्द नावडते, फार याचा विरुद्धार्थी शब्द थोडा, गोड याचा विरुद्धार्थी शब्द कडू, हे याचा विरुद्धार्थी शब्द ते. शब्द समूह शिका. जसा द्राक्षांचा घड तसाच फुलांचा गुच्छ, माणसांचा घोडका, किल्ल्यांचा जुडगा, पक्ष्यांचा थवा, वाळूचा ढीग, लाकडाची मोळी, पुस्तकांचा गठ्ठा, मेंढ्यांचा कडप. तर अशा प्रकारे इथे आपण शेताबद्दल माहिती बघितलेली आहे. तर इथेच आपला हा धडा संपतो. धन्यवाद.